नमस्कार मंडळी, या भागात आपण पनीर कसं करायचं ते बघणार आहोत। त्यासाठी दूध गरम करून घेतलं आहे मी इथे। तसेच वाटीत 2 चमचे व्हिनेगर घेऊन त्यात 2 चमचे पाणी घालून घेतलेलं आहे। आता व्हिनेगर आपण थोडं थोडं करून दुधात घालणार आहोत आणि मिक्स करून घ्यायचं। पनीर सेपरेट झालेलं आहे। आपण हे गाळून घेऊ, 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ। आपण मलमलचा कापड घेतला आहे, त्यात गाळून घेऊ। पनीर मलमलच्या कापडमध्ये बांधून घट्ट पिळून ठेवलं आहे आणि त्यावर एक वजन ठेवायचं। आपलं पनीर तयार आहे। ते प्लेटमध्ये काढून घेऊ आणि स्क्वेअर्समध्ये कट करून घेऊ। मस्त असं पनीर तयार झालेलं आहे आपलं विकत सारखंच पनीर घरच्या घरी तयार आहे। जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका। धन्यवाद।